सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयाची पाहणी आणि तिथल्या असणाऱ्या ज्या काही सुधारणा करायच्या आहेत त्याची पाहणी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असणारा उपलब्ध औषध साठा याची प्रत्यक्ष पाहणी. मी स्वतः जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा सिव्हिल सर्जन आणि SP आम्ही एकत्रपणाने केली. याच्यामध्ये आपल्याला आज मला सांगावं लागेल की सांगतोय मी की मुख्यतः अस्वच्छतेचं जे प्रमाण शासकीय रुग्णालयामध्ये साताऱ्याच्या बऱ्याच दिवसापासून आहे त्याचं महत्वाचं कारण आहे तिथली ड्रेनेज व्यवस्था ही पूर्णपणे ब्लॉक झालेली आहे. याच्या अगोदरच ती पूर्वरत करणं, दुरुस्त करणं, नवीन करणं गरजेचं होतं. आता ठीक आहे, मी पाठीमागे जात नाही, का झालं नाही त्याच्या खोलात मी जात नाही, परंतु आपण त्या संपूर्ण ड्रेनेज व्यवस्था ही अत्याधुनिक करणं याच्यासाठी 6 कोटी रुपये मी स्वतः जिल्हा नियोजन समितीमधून मंजूर केले, त्याची प्रशासकीय मान्यता झाली आणि मुख्य आमचे अधीक्षक अभियंता मगाशी इथं होते, 1 महिन्याच्या आत ते त्या कामाला प्रत्यक्ष या ठिकाणी सुरुवात करतात. दुसरी गोष्ट, या ठिकाणी औषधांच्या बाबतीतला मी स्वतः साठा पाहिला, तिथले जे ज्यांच्याकडे ते स्टोअरकीपर आहे ज्यांच्याकडे संपूर्ण जिल्ह्याचा औषध साठा आहे, तर जिल्हा शासकीय रुग्णालयात जिल्ह्यासाठी असणारा 2 महिन्याचा साठा प्रत्यक्ष आढळून आला, तिथं उपलब्ध आहे, त्यांच्या संगणकावर सुद्धा तो दिसला. प्रत्यक्ष खाली ग्रामीण रुग्णालयामध्ये त्या पद्धतीनं आम्ही आता बैठक घेतली, ग्रामीण रुग्णालयाचे सगळे सुप्रिटेंडंट आपण बोलवले होते, त्यांनी सुद्धा सांगितले की 2 महिन्याचा साठा ग्रामीण रुग्णालयामध्ये सुद्धा उपलब्ध आहे. कालच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दोघांनी निर्णय घेतला की जिल्हा नियोजन मधलं जे पैसे आपण स्थानिक औषधांसाठी औषध खरेदीसाठी देतो ती जिल्हा स्तरावरच खरेदी करावी आणि त्याच्यासाठी जवळपास 11 कोटी रुपये आपल्याकडे उपलब्ध आहेत. मी जिल्हाधिकाऱ्यांना आता आदेश दिलेले आहेत की ही सगळी प्रक्रिया तातडीनं सुरू करा, शॉर्ट टेंडर काढा त्याचं आणि किमान पुढच्या 6 महिन्याचा साठा आपल्याकडे जिल्ह्यात सगळ्या दवाखान्यांमध्ये उपलब्ध असेल अशा पद्धतीचं नियोजन करण्याचे आदेश मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्याची कार्यवाही जिल्हाधिकाऱ्यांनी सुरू केलेली आहे. त्याचबरोबर आपण इन्फ्रास्ट्रक्चरसाठी नॅशनल हेल्थ मिशन मधनं आणखीन डीपीसीमधनं जी ग्रामीण रुग्णालय आहेत तालुक्याची ती मॉडेल म्हणजे एकसारखी सगळी ग्रामीण रुग्णालय ही करण्याचा प्लॅन या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. त्याच्यावरती सुद्धा नॅशनल हेल्थ मिशन कडनं निधी मागवा, निधी उपलब्ध करायचा का किंवा आपल्याकडे जो निधी उपलब्ध आहे रिअप्रोप्रिएशन पुनर्नियोजन जिल्हा नियोजनचा आम्ही करणार आहे डिसेंबर जानेवारीमध्ये त्यातनं काही पैसे उपलब्ध करायचे, मग तोही एक विषय आमच्या डोळ्यासमोर आहे. स्मार्ट PHC जिल्हा परिषदकडची याच्यावरती सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करतो आहे, त्याचं सुद्धा सांगली मॉडेल आपण ऍक्सेप्ट केलेलं आहे. आता जे आपल्याकडे जिल्हाधिकारी आहेत ते मुख्य अधिकारी जेव्हा सांगलीला होते तेव्हा खूप चांगलं स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र आणि स्मार्ट प्राथमिक शाळा त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांनी केल्या होत्या, त्याचा उल्लेख विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये तिथल्या स्थानिक आमदारांनी त्यावेळी केला होता. आपण तोच पॅटर्न आपल्या जिल्ह्यासाठी स्वीकारलेला आहे, त्याला सुद्धा मी आता निधी उपलब्ध केलाय, पण जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की अजून निधी लागणार आहे, तर मी त्यांना आजच्या बैठकीत सांगितलं की डिसेंबरमध्ये जानेवारीमध्ये जेव्हा रिअप्रोप्रिएशन आपण जिल्हा नियोजनचं करू त्या रिअप्रोप्रिएशन मध्ये तुम्हाला अधिकचा निधी सुद्धा आम्ही स्मार्ट PHC आणि स्मार्ट प्राथमिक शाळेकरता देऊ. त्याच्यानंतर सर्व प्रांत अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी स्थापन करायचा आपण निर्णय घेतला की ग्रामीण रुग्णालय जी आहेत त्या ग्रामीण रुग्णालयांच्या वरती नियंत्रण करणं, तिथल्या काय असुविधा असतील तर तातडीनं जागेवरती त्या सोडवण्यासाठी प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली सगळ्या ग्रामीण रुग्णालयांकरता तिथल्या तिथल्या प्रांतांच्या अध्यक्षतेखाली आपण एक समिती या ठिकाणी तयार करतोय. मेडिकल इन्स्ट्रुमेंट्स, इक्विपमेंट्स जी काय अत्याधुनिक आहेत ती सुद्धा आपण या ठिकाणी सगळ्या RHला आणि PHCला या ठिकाणी आपण देण्याचा आजच्या बैठकीमध्ये निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. मला मान्य आहे
ह्या सगळ्या गोष्टी करताना आज निर्णय घेतला।